नमस्कार मित्रांनो, वाघ्या किरण चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आपण पण आपल्यामध्ये काही चेंजेस करायचा आपण प्लॅन केला आहे. रिझॉल्युशन असं काही आपण बनवलं नाही आहे किंवा मी ते फॉलो पण नाही करत ना, मी कधी त्याच्यामध्ये पडत पण नाही. कारण का मला माहिती आहे जर मी ठरवलं तर मी काही गोष्टी करायचे तर करू शकतो. त्याच्यासाठी रिझॉल्युशन किंवा असं काही गरज नाही आहे मला. सो तुम्ही बघितलं असेल माझी केस पण खूप वाढली आहेत आता. म्हणजे पूर्ण ही लॉकडाऊनची मेहनत आहे. पूर्ण लॉकडाऊनमध्ये केस वाढवली आहेत. सो दाढी पण वाढवली आहे लॉकडाऊनमध्येच. बघू शकता एवढी अशी मस्त वाढवली आहेत. स्वतः मी प्लॅन केला आहे की नवीन लुक द्यायचा काहीतरी. सध्या पुण्याला असल्यामुळे इथे जसा आपल्याला पाहिजे कट बीट तसं भेटणार नाही. गेस ट्राय करू चांगलं काही भेटलं तर किंवा काही चांगलं लुक करायचा. सो आता मी जो व्लॉग बनवतो आहे तो आय गेस 2 पार्टमध्ये असेल. आत्ताच्या पार्टमध्ये तुम्ही मला बघू शकता पूर्ण केस दाढी विडीमध्ये याच्यामध्ये असेल. आणि जो नेक्स्ट पार्ट असेल म्हणजे हा बेसिकली बिफोर आणि आफ्टर असणार आहे. सो ही जी आपली केसांची मेहनत आहे, दाढीची मेहनत आहे, ही टोटल आपली 10 ते आय गेस 11 महिन्याची मेहनत आहे. एवढी वाढवली आहेत केस दाढी. सो तुम्ही मला सांगा तुम्हाला कोणता लुक आवडला माझा. म्हणजे अशी केस दाढी ठेवून हा लुक आवडला की मी आता केस कापायचा तर सध्या प्लॅन नाही आहे पण दाढी करायचा प्लॅन केला आहे. कारण का खूप वाढली आहे ती. आणि आता कसं आय गेस कंपनीज पण चालू होतील. सो आपला जॉब पण परत चालू होईल. सो त्या कारणामुळे आपण दाढी करायचा प्लॅन केला आहे. मुंबईला जाऊन आपण केस कापायचा पण प्लॅन करू. केस पण कापणार आहे. सो एवढंच होतं. तुम्हाला कोणती साईड म्हणजे कोणती लुक आवडली, केस आणि दाढी बरोबर आवडली की विदाऊट केस आणि म्हणजे छोटी केस आणि विदाऊट दाढी. दाढी विदाऊट नसेल आय गेस, थोडीफार तर ठेवेलच मी. म्हणजे मला दाढी तर थोडी पाहिजे ना. फ्रेंच बीच तर मी मोस्टली ठेवतोच. सो तशी तरी काहीतरी असेलच. सो मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती वाली आवडली आहे. कमेंटमध्ये सांगा.
अजून एक होता विषय आपल्याकडे, तो विषय होता, आता विषय इयर संपायला आला आहे 2020 आय गेस. खूप म्हणजे खूप बेकार गेला. 10 महिने टोटल, कंप्लीट 10 महिने घरी होतो. काही म्हणजे ऑफिस चालू नाही, काही नाही, त्याच्यामुळे 10 महिने घरी होतो. सो आय गेस तुमचा पण 2020 खूप बेकार गेला असेल, खराब गेला असेल. सो एवढीच प्रार्थना करतो की 2021 खूप चांगला, फक्त माझंच नाही तर तुमचा सगळ्यांचा, आपले जेवढं पण आहेत फॅमिली, वाघ्याकिरण फॅमिली आहे, सगळ्यांचा खूप खूप भरभराटीचा जाऊ आणि चांगला जाऊ. हे कोरोना व्हायरस जे आहे हे कुठेतरी संपलं पाहिजे आणि परत आपली जी रेग्युलर लाईफ आहे ती चालू व्हायला पाहिजे. कारण का याच्यामुळे खूप प्लॅनिंग होते फिरायचे 2020मध्ये, सगळं प्लॅनिंगची वाट लागली आहे. सो हे समजत ना, आता 21 आपल्याला नवीन काय दाखवतो आहे, 20नी तर खूप चांगलं दाखवलं. आपल्याला खूप शिकायलाही भेटले या गोष्टींमध्ये की कोण आपलं आहे कोण आपलं नाही आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या 20मध्ये. किती लोक आपल्याला मदत करतील किती नाही हे पण खूप सारं शिकायला भेटलं. काय आहे कसं आहे, काही कधी येऊ शकतं, काही प्रॉब्लेम येऊ शकतात, कधी कसं फेस करायचं, हे सगळं होतं जे मी 20मध्ये शिकलो. तर आता हेच अपेक्षा करतो की जो नेक्स्ट इयर येईल 21 येईल त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं घडेल. सो ह्या वर्षी आय गेस मी जे नेहमीप्रमाणे आता पुण्याला असल्यामुळे नेहमीप्रमाणे जसं मी सिद्धिविनायकला जातो, म्हणजे मी रात्री किंवा सकाळी लवकर उठून 1 जानेवारीला मी सिद्धिविनायकला जातो. पण ह्या वर्षी आय गेस मला पॉसिबल नाही होणार, कारण का सिद्धिविनायकला पण टायमिंग आहेत. त्या टायमिंग स्लॉटमध्ये आपल्याला भेटलं पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला अलाउड आहे. सो ह्या टायमाला मला जायला नाही भेटणार. सो ह्या टायमाला आपण काहीतरी नवीन प्लॅन करू. आता सध्या प्लॅन डोक्यामध्ये आहे, मामाशी शेअर केला आहे प्लॅन. सो बघू, जर मामाला काम नसेल आणि मामा फ्री असेल तर आपला जो काम नक्की आपलं होईल ते. आणि आपण ह्या टायमाला सिद्धिविनायकला न जाता आपण दुसऱ्या कुठे जागी जाणार आहे. सो तुम्हाला काही गेस्ट आला असेल किंवा काही तुम्हाला वाटलं असेल की मी कुठे जाणार असेल, नक्की कमेंट करून सांगा मला. चल बघूया तुम्ही गेस्ट करू शकता की नाही करू शकत. जर गेस्ट केलं तर बेस्टच आहे, नाहीतर होप सो तिकडे पण काही इश्यू नाही येणार. सो लेट्स सी. सो होप सो 21 चांगला जाईल आपल्याला. सो एवढंच बोलून मी संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि 2021मध्ये तरी आपला जो टार्गेट आहे, सध्या आपला 2020चाच टार्गेट होता की 10K पर्यंत आपल्याला रीच करायचं होतं, पण ते काय पॉसिबल नाही झालं. पॉसिबल कोविड पॅन्डेमिकमुळे पूर्ण वाट लागली. पण आता आपला 21चा टार्गेट असणार आहे 10K पर्यंत. सध्या आपले 1.5K होत आलेत ऑलमोस्ट. सो आपला जो टार्गेट आहे तो 10K म्हणजे 10,000चा टार्गेट आहे. सो होप सो तुम्ही असंच भरभराटीचं प्रेम द्याल आणि माझ्याबरोबर राहाल आणि मला सपोर्ट कराल. सो भेटू आपण नेक्स्ट न्यू इयरमध्ये. टिल देन बाय बाय, टेक केअर, स्टे सेफ, स्टे होम, हॅपी न्यू इयर वन्स अगेन. बाय बाय.